Biar kita hari Resperas mau bersalah pun itu biar kita. Hari ini tuh kayak Resperas pakai malam tuh biar kita ini. Yes, biasa gitu kan. Patfil dia biasa. Oh, Enggak usah kenal. अरे चला की झाले की त्या रोटी दिसतोची की त्या रोटा अरे बाय अरे तू आमचं बार 30 तारखे डिसेंबरची तो डिमांड दिसतो गेलो माई आसमान आणून तू आमचं बार अहो डिसेंबर 30 तारखेपासून पर असतो माझी माझी हुनस पाहतो मागे आवानी मुगे पाहिलं तू ओल्ड मॅन मुगे असतो लिहिलं देश मध्ये इथून तू कंपनी कोण होळ कोण आपण काय क्लास ना गेम चालले अरे रेस्पेरा होतो काय आहे ना अरे तुका म्युझियम मोहडाच्या होणार रेस्पेरा आपण गेले आहे ना ती माई बाबा फादर आणि तिने क्वेश्चन विचारणार अरे या फादरचं विचार पण काय नाही सिंपल आहे ते एक्झाम्पल घेतली मागणी प्यार मध्येच आहे काय पण फादर मोठं त्याकवाय जातो पण प्यार तू जसं ना तुझं पोती म्हणून मानून घेत आहे ते मोठं होय फादर बेस्ट बाकी फादर मोठं प्यार तू त्याचे जोसनाचे पिढे तसे बोलायचे चुकान तसे दुकान काय का वाटा दितो ना म्हणून भास देत आहे ते मोठाले होय फादर जाऊ साहेब तू घेतो ना रेडी राव जोसन तू प्यार तुझी पोती म्हणून मानून घेत आहे होय फादर गुड अच्छा आणि त्याचे पिढे तसे बोलायचे चुकान तसे दुकान वाटा घेतो ना म्हणून तू त्याका भास देत आहे Audi pa na Audi na pasti pa na di na meski kamu di na ari alam ko in cycle so to le ek tire ani cycle दूसरा टायर घेऊ वापस ना आणि त्याके 1 लाख बस घेऊन येतो आणि ते आणि बासमध्ये ते किती पावतो बासू मला 30 दिवसात आणि ते उतो अरे बासमध्ये उतो अरे काय मरे ते दिया ते ये बिन ये आणि काय बसा मी पाहिलं आणि ना उभो जाता रेस्टॉरंट असता अरे 1 मिनिट बरे ये शिरी ते नाव बोला अरे बेसा ना यार का झालं ना पाले आई काजार बरे ते गिफ्ट आणवारी गिफ्ट किती पाठवणी तो दे बाबा दे दगा दे दिवस अरे बाय हो वाती 20 रुपयाचा नोट घेना 20 रुपया का अरे 20 गात असते रे 20 अरे भाई 20 रुपया मोडा 20 रुपया मोडी आणि किती पैसे काम पावतो तू 5 रुपया 5 रुपये ती किती मन चॉकलेट की पाहिला किती अरे या बेसन दे बरे 20 तर 20 घालतात घे अरे घे हो तुला गिफ्ट आवडी बाबा थँक्यू काय बोल तू इस्ती मसाला गिफ्ट आणलं अवघड चिकन ना आता जाता राखी उघड रात्री कॉफी आता इथं अरे आत नाग रे बाबा इथे माका लागू रे ते ग्रेचे तो माटू ओ हे जाय तो नाका पारा मात्र घे टमाट की आमच्या सलाद कर पांडी ना 60 रुपया किलो आणि हे 5 रुपयापासून कोण आवडत टमाट अरे तर आज टमाटो आहे 10,000 एक टमाटू 10,000 अरे होय रे तू घे टमाट 10,000 ना मुगे असे 20,000चे एक तुझा बस मी अरे नाव इदा टमाट मान तुझी टमाट मोठो अरे इदा रे टमाट घे तू मोठाले रे 10,000 केसून टमाटो होय दाखव दाखव सुपोळी गिली शान आमका टमाट जाय होय ये टमाटो का आणि बाबा सरपळी सरपळी माका